हे निव्वळ रस्ते बनवणे, एक दोन तीन मेल रस्ते बनवणे हा आमदाराचं काम नसून आमदाराचं काम आहे वणी विधानसभेमध्ये सर्वांगीण विकास. त्याच्यामध्ये सर्वांगीण विकासामध्ये उद्योग आणणे, प्रदूषणमुक्त विधानसभा बनवणे, महिलांसाठी सुरक्षेसाठी काम करणे, आरोग्यासाठी मोठं काम करायचं हे करणे, शिक्षणासाठी मोठं काम करण्यात हे आणणं, बेरोजगारी हटवणे, हे सर्व आमचं पूर्ण शेतकऱ्यासाठी सुद्धा खूप मोठं काम करायचं आहे. उद्योग मोठा आणायची प्रक्रिया, उद्योग सुधारायचा आहे, त्यासाठी आम्ही भरीव काम करणार. मला एकदा संधी द्या. सर्व मायबाप मतदारांना विनंती करतो, मला एकदा संधी द्या. तुम्हाला आमदार कसा असला पाहिजे हे तुम्हाला 5 वर्षात तुम्हाला दिसून येईल, एवढी मी मायबाप मतदाराला विनंती करतो. वणी विधानसभा क्षेत्राचं मागील 10 वर्षात जर बघितलं गेलं तर कसं तुम्ही काम बघता. तुम्ही एक काँग्रेसतर्फे संभावित उमेदवार, काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. 60 टन 1972 पासून काँग्रेसच्या याच्यात होती, अचानक आता भाजपचं वर्चस्व राहिलं. कसं बघता तुम्ही मागील 10 वर्षात या कामाला आणि काय? काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे वणी विधानसभा, परंतु मागील 10 वर्षात काँग्रेस माघारली, बीजेपीची सत्ता आली. त्यावेळेस एक मोदी लाट होती, त्यावेळेस जे 10 वर्षापूर्वी 5 वर्ष 10 वर्षापूर्वी संजय रेड्डी भूतकुलार आले, त्यावेळेस मोदी लाट म्हणून खूप लोकांनी त्यांना हे केलं. नंतर दुसऱ्यांदा जे आले तर त्यानंतर जे मताधिक्य आहे, जसं इथं ओबीसी समाज, धनुजय कुंडी समाजाचे 3 उमेदवार उभे असल्यामुळे डिवायडेशन होऊन त्यांना डबल त्यांना संधी मिळाली. परंतु यावेळेस काँग्रेसला 100% संधी आहे, कारण बीजेपी सरकारची नाराजी, त्यांच्या शेतकऱ्याप्रती उदासीन धोरण, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, प्रचंड. कालच आम्ही त्या कॉटन मार्केटमध्ये गेलो होतो, का 3940 रुपये ते 42 रुपये सोयाबीन घेत आहे. जे हमी भाव जो आहे 4895 रुपये हमी भाव सोयाबीनचा आहे, त्याच्या खाली घेत आहे. त्यामुळे शेतकरी उदास, शेतकरी प्रचंड ह्या सरकारवर नाराज आहे. त्यामुळे काँग्रेस हा सर्वात जुना पक्ष आहे. इतिहास जर पाहिला काँग्रेसचे विचार जे आहेत, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे विचार आहे. सर्व जाती धर्माचे सर्व घटकाचे लोक एक मोठे झाले पाहिजे, प्रवाहात आले पाहिजेत, हा काँग्रेसचा विचार आहे. तो विचार कधी संपणार नाही. आमचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी, त्यांनी जे आता भारत जोडो यात्रा काढली, त्यामध्ये त्यांना म्हणतो का हा सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला व्यक्ती, तो काय जोडो भारत जोडो यात्रा करणार आहे. परंतु त्यांनी दाखवून दिलं का कोणीच व्यक्ती जर मनावर घेतलं तो खूप हुशार व्यक्ती आहे. त्यामुळे त्यांनी 8000 ते 9000 किलोमीटर स्वतः पैदल चालून त्यांनी भारत जोडो यात्रा केली, एक वर्चस्व निर्माण केले, काँग्रेसला नवी संजीवनी दिली. तसेच आताच स्वर्गीय बाळूराव धानोरकर हे एक कणखर नेतृत्व ह्या लोकसभा मतदारसंघाला लाभलं होतं, परंतु दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. पण त्यांची पत्नी श्रीमती प्रतिभाताई धानोरकर हे सुद्धा महिला सक्षम नेतृत्व ह्या लोकसभेला लाभलं. त्यांच्या कामामुळे, त्यांच्या काम करण्याच्या शैलीमुळे त्यांना प्रचंड प्रतिसाद जनतेने दिला. 2,60,000 मतांच्या जे लीडनं त्या निवड आल्या, त्यामध्ये आमचा वणी विधानसभेमध्ये सिंहाचा वाटा आहे. त्या सिंहाच्या वाट्यामध्ये 57,056 हे 57,000 ती लीड आहे. त्यामुळे काँग्रेस हा बालेकिल्ला ह्या मतदारसंघाचा वणी विधानसभा, त्यामुळे काँग्रेसला सीट 100% सुटतील आम्हाला विश्वास आहे. व काँग्रेस मला जर उमेदवारी दिली तर मी आत्ता सांगू इच्छितो तुम्हाला, कारण ज्यावेळेस प्रतिभाताई धानोरकर निवडून त्यावेळेस अनेक मी चॅनलला बाईट दिली होती, तर प्रतिभाताई हे 2,00,000 निवडून येतील माझं स्टेटमेंट आहे. माझं मला जर तिकीट दिली आहे वणी विधानसभामध्ये काँग्रेसनं तर 50,000 वर लीडनं निवडून येते. तर लोकांचा रिस्पॉन्स जो आहे, लोकांचं प्रेम, लोकांचा रिस्पॉन्स खूप मोठा आहे. कारण आम्ही स्वतः काम केलं, त्या क्षेत्रात जाऊन काम केलं. मी शेतकऱ्याचा पुत्र आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळे शेतकऱ्याबद्दल आमचं खूप वैयक्तिक प्रेम आहे. व बाकी शेतमजूर असो किंवा बाकी बेरोजगारी असो, या विविध विषयावर आम्ही खूप मोठं काम केलं. गेल्या 30 वर्षापासूनच काम करत आहे.
कोणते आंदोलन असो, धरणे असो, लोकांच्या समस्या असो, युवकाच्या समस्या असो, बेरोजगारी समस्या असो, या समस्याबद्दल खूप मोठं आम्ही काम केलं. आत्ताच आम्ही जनहित केंद्राच्या माध्यमातून कमीत कमी 20,000 लोकांचे निःशुल्क काम करून दिले व त्या माध्यमातून लोकांना सेवा दिली. त्यामुळे लोक 100% आम्हाला लाईक करताय. लोक लोकांचा स्वतःचा रिस्पॉन्स आहे. प्रत्यक्ष पाहिलं तर आम्हाला, भाऊ तुम्ही तिकीट आणा, बिलकुल तुम्ही निवडून आले, असे लोकांचे दिवसातून कमीत कमी 2-2 फोन स्वतः मतदारसंघात येतात. त्यामुळे लोकांचं प्रेम, लोकांचा आशीर्वाद असल्यामुळे आम्ही यावेळेस काँग्रेस पक्षाकडून तिकीट मागून काँग्रेस पक्ष तिकीट देतील आम्हाला असा विश्वास आहे. माननीय पटोले साहेबांवर विश्वास आहे. माननीय आमचे नेते प्रतिभाताई धारूरकर असो, माणिकराव ठाकरे साहेब असो, भोगे साहेब असो, कासार साहेब सुद्धा आमच्यासोबत पाठीची भक्कम बोली राहणार आहे. त्याबद्दल त्यामुळे काँग्रेस हा मजबूत पक्ष आहे. वणी विधानसभेची यावेळेस काँग्रेस 100% ताकदीनं एकत्र सर्व पदाधिकारी येऊन आम्हाला मतदान करतील. माझा विश्वास आहे, मला काँग्रेस पक्ष वरिष्ठ नेते मला तिकीट देतील, मला विश्वास आहे. त्यामुळे त्यांचा शेवट निर्णय पक्षाचा आहे, परंतु आम्ही काँग्रेसचे एक खंदे समर्थक आहे. त्यामुळे मला 100% विश्वास असून काँग्रेसकडून मला उमेदवार मिळतील. मागील 2 टर्म कसे बघता तुम्ही भाजपचे? विकास कामं झाले तिथे, वणीमध्ये स्थानिक आहे, आणि काय अनालिसिस करतात? नाही, विकास कामे आता त्यांनी शहरातले काही रोड बनवले, ते रोड बनवणे शहरातले निवड रोड बनवणे हा विकास नाही. आमचं स्पष्ट मत आहे, ग्रामीण भागातील रोडची दयनीय अवस्था आहे. त्याच्यामध्ये बोगस प्रकारचे रोड बनवल्या जात आहेत. जसं आज बनवला, 6 महिन्यात उखडला. एखाद्या रोडवर जर शासन पैसे देत असेल, 1 करोड रुपये खर्च करत असेल, तो 1 वर्षात उखडत असेल तर अर्थ नाही ना, कारण त्याच्या बजेटमध्ये पैसे नसते. 5 वर्ष तर रोड करता येत नाही, कमीत कमी त्याचा नियम आहे. म्हणून ग्रामीण भागातील परिस्थिती बेकार आहे. ग्रामीण भागातील रोड पूर्ण खराब आहे, जायला रस्ते नाही आहे, पांदन रस्ते सुद्धा पूर्ण नाही आहे. हे पांदन रस्ते व्हायला पाहिजे होता. आत्ताच प्रतिभाताई मतदारसंघाचे धानुकर आमदार होत्या, त्याच्या म्हणजे बोरोरा भद्रावती मतदारसंघाचे 70-75% पांदन रस्ते आले, आणि त्या भागात 10% पांदन रस्ते नाही झाले. त्यामुळे शेतकऱ्यांचा सुद्धा अतिशय रोष आहे, मालाला भाव नसल्या रोष आहे. दुसरा विषय बेरोजगारीचा विषय खूप मोठा आहे या वणी विभागामध्ये, कारण माईन्स होत्या हळूहळू बंद होत चालल्या, जिनिंग प्रेसिंग बंद होत चालल्या. का बंद होत चालल्या? शासन त्यांना मदत केली पाहिजे ना बंद होण्याचं कारण. मग भविष्यात जर अशा माईन्स बंद होत चालल्यास, जिनिंग प्रेसिंग बंद होत, उद्योग बंद होता, MIDC ह्या पद्धत उदासीन आहे. MIDC मध्ये उद्योग नाही आहे. रोज बेरोजगारीचा प्रचंड भस्मासूर वणी विधानसभेमध्ये आहे. त्यामुळे लोकांची नाराजी आहे, का नुसते 10% पांदन रस्ते नाही झाले. त्यामुळे शेतकऱ्यांचा सुद्धा अतिशय रोष आहे, मालाला भाव नसल्या रोष आहे. दुसरा विषय बेरोजगारीचा विषय खूप मोठा आहे या वणी विभागामध्ये, कारण माईन्स होत्या हळूहळू बंद होत चालल्या, जिनिंग प्रेसिंग बंद होत चालल्या. का बंद होत चालल्या? शासन त्यांना मदत केली पाहिजे ना बंद होण्याचं कारण. मग भविष्यात जर अशा माईन्स बंद होत चालल्यास, जिनिंग प्रेसिंग बंद होत, उद्योग बंद होता, MIDC ह्या पद्धत उदासीन आहे. MIDC मध्ये उद्योग नाही आहे. रोज बेरोजगारीचा प्रचंड भस्मासूर वणी विधानसभेमध्ये आहे. त्यामुळे लोकांची नाराजी आहे, का नुसते रस्ते बनवल्याने विकास होत नाही. बेरोजगारीचा विषय खूप मोठा आहे, प्रदूषणाचा खूप मोठा विषय आहे, आरोग्याचा खूप मोठा विषय आहे. वणी विधानसभेमध्ये आरोग्यामध्ये एक वणी विधानसभेत वणी तालुक्याला एक आरोग्य केंद्र आहे, तालुका आरोग्य केंद्र. ते उपजिल्हा रुग्णालय व्हायला पाहिलं होतं गेल्या 10 वर्षापासून, मागणीच आहे, झाले नाही. तिथं ट्रामा केअर सेंटर आहे, तिथं एक्सरे मशीन धुडकात पडून आहे, तिथं ॲम्ब्युलन्स नाही आहे, तिथे रॅबीजचे साधे इंजेक्शन राहत नाही आहे, औषध साठा नाही. आरोग्याची प्रचंड वाहतात होत आहे, तर सर्वसामान्याला फटका बसत आहे. सर्वसामान्यांची जेव्हा चर्चा केली, सर्वे झाला, त्यामध्ये लोक असे म्हणतात की विकास तर झालेला आहे, पण जर महाविकास आघाडीला निवडून यायचं आहे तर संजय खाडे यांना उमेदवारी देण्यात यावी, म्हणजे सर्वसामान्यांची मत आहे. सर्वसामान्याचा विश्वास माझ्यावर आहे, कारण मी सर्वसामान्याचं काम करून सर्वसामान्य कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून आलो, पण सर्वसामान्य लोकांच्या समस्येशी जाण आहे. त्यामुळे मी जे गेल्या 30 वर्षापासून काम करत आहे, मी युवक काँग्रेस अध्यक्ष होतो खूप मोठे 2003 ते 2009 पर्यंत, त्यावेळी प्रचंड आंदोलन केले, प्रचंड कामं केले. मी आत्तापासून काम करत आहे तसं नाही, मी गेल्या 30 वर्षापासून लोकांच्या सेवेत काम करत आहे, प्रचंड मेहनत करत आहे. विद्युत समस्या असो, शेतकऱ्यांच्या
वन्य प्राण्यांच्या नुकसानीबद्दल समस्या असो किंवा रोडच्या समस्या असो किंवा प्रदूषणाच्या समस्या असो विविध विषयावर घेऊन आम्ही काम केलं. आता तुम्हाला माहीत असेल तर आम्ही गरीब विद्यार्थ्यांसाठी इथं अभ्यासिका नव्हती, इथं एम पी एस सी जसं ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्यांना अभ्यास करायला एक चांगली जागा नव्हती इथं. आता 10 वर्षापासून कोणीच कोणी आमदारानं किंवा याने केलं नाही, परंतु मला ते लक्षात आलं तर म्हणून आधी मी अध्यावत अभ्यासिका ते 150 पोरं अभ्यास करताय जे गरीब लोक आहे, आर्थिक भूदंड सोसू शकत नाही अशा लोकांना बिलकुल अल्पदरात त्यांना आम्ही उपलब्ध करून दिली ही अभ्यासिका. ज्या उद्घाटन झालं प्रतिभादे असते तर दुसऱ्या दिवशी ते अभ्यासिका 150 ऍडमिशन झाल्या. याच्यावर ती तीव्रता आमचं शिक्षणावर भर राहणार आहे, आरोग्यावर भर राहणार आहे. जसं अन्न, वस्त्र, निवारा हे 3 मूलभूत गरजा आहे, त्या व्यतिरिक्त 2 अतिशय महत्त्वाच्या गरजा आहेत त्या शिक्षण आरोग्य. शिक्षण आरोग्यावर कोणतेच कामं झालं नाही असा आरोप आहे. आत्ताच तुम्हाला माहिती आहे याच्यापूर्वी बातम्या लावल्या आम्ही लोक, मी स्वतः बातम्या लावल्या लोकमतला मी बातमी लिहिली. त्याच्यानंतर का वणी तालुक्यामध्ये वणी झरी मारेगाव 385 शिक्षकाची कमी आहे, 385 शिक्षक आहे, म्हणजे शाळा बंद होत आहे, काही गावाला शिक्षक नाही आहे. म्हणजे आमच्या खनिज विकास निधीवर मागच्या वेळी 70 शिक्षक ती पदभरती केली होती सेवक म्हणून 7000 रुपये महिन्याने, त्याचे पैसे नाही दिले आणि आमचा खनिज विकास पैसे नाही दिले. तर आम्ही ज्यावेळेस बातमी लावली ते डबल भरल्या गेले भरल्या गेले, पण तिथं 300 शिक्षकांची कमी असून सुद्धा दुर्लक्ष करते शासन, शिक्षणाबद्दल सुद्धा उदासीन आहे. म्हणून खनिज विकास निधी आमचा परिसर मोठ्या प्रमाणात माईन्स आहे, 500 कोटी दरवर्षी कोल माईन्स देते खनिज विकास निधी दरवर्षी, डोलोमाईट आहे, सिमेंट लाईमस्टोन आहे, तर 500 ते 600 कोटी दरवर्षी महाराष्ट्र शासनाला खनिज विकास निधी जातो. त्याचा फक्त 10% जिल्ह्याला येते, तर त्याच्यातून 10% फक्त आम्हाला भेटते. ॲक्च्युली आम्हाला हा निधी कमीत कमी 75 ते 80% द्यायला पाहिजे, कारण आमच्या भागात आम्ही प्रचंड हाल करताय, प्रदूषण मोठ्या प्रमाणात ह्या माईन्समुळे होत आहे, वाहतात होत आहे, रस्त्याची वाहतात होत आहे. मग जिथं माईन्स आहे तर शासनाचा नियम असा आहे का जिथं प्रदूषण मोठ्या प्रमाणात आहे जिथं माईन्स आहे त्या परिसरातील एअर डिस्टन्समध्ये 25 किलोमीटर परिसरात खर्च केले पाहिजे. हे खर्च करताय ना आमचा निधी तो जिल्हा निधी बनवून टाकते. तर म्हणून आमची मागणी आहे का भविष्यात हा निधी पूर्ण वणी विधानसभेने खर्च झाला पाहिजे, आमची अशी मागणी आहे. भविष्यात आम्ही त्याच्यासाठी लढा देऊ टाकतील, लढा देऊ का आमच्या परिसरात विकास कसा असला पाहिजे. जर मी आमदार झालो तर 5 वर्षात विकास कसा असला पाहिजे, बेरोजगारी समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू, मोठमोठाले उद्योग इथं आले पाहिजे, जोपर्यंत उद्योग येणार नाही तोपर्यंत बेरोजगारी सुटणार नाही. शेवटचा प्रश्न थोडक्यात उत्तर द्या, 7 टर्म काँग्रेसचे राहिले आता 2 टर्म भाजपकडे चालले, जर तुम्हाला जर तिकीट दिली तर हा बालेकिल्ला पुन्हा तुम्ही आपल्याकडे वळ? 100% विश्वास आहे मला, जर तिकीट काँग्रेसने दिली तर 100% संजय खाडे हाय 50,000 वर लीडनं निवडून येतील असा मी आत्ताच मी दावा करतो. 100% लोक पाठीशी आहे, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते पाठीशी आहे. भाऊ तिकीट आणा, आम्ही तुमच्यासाठी 100% ताकदीनं मदत करू, ना आम्ही निवडून प्रचंड बहुमतात निवडून आणू असं स्वतःहून कार्यकर्ते आम्हाला कंटिन्यू परडे 2-2 स्वतः आम्हाला मोबाईलवर फोन येते का नाही बाबा भाऊ तुम्ही तिकीट आणा आम्ही तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे. 100% येतील, 50,000 वर आत्ताच मी तुम्हाला दावा करतो 50,000 वर लिहून येतील असं आम्हाला 100% विश्वास आहे. नाही लाडकी बहीण योजना केली, लाडकी बहीण योजनेबद्दल आमचा विरोध नाही, पैसे काही कुणी खिशातून देत नाही, शासनाचे पैसे जरी असेल ते आपल्याच जी एस टी असो हे असो कर रूपात केल्या जाते, परंतु तुम्ही लाडली बहीण योजनेच्या नावाखाली तुम्ही बाकी महागाई करताय हे मान्य नाही आम्हाला. जसं तो लाडली बहीण योजना काढली, दुसरे 2-3 दिवसातच सोयाबीन तेलाचे भाव वाढवले, 190-135 केले. सोयाबीन तेल किंवा कोणते तेल सर्वसामान्य लोक खाते ना. त्याच्यानंतर तुम्ही स्टॅम्प ड्युटी जी आहे 100 रुपयाहून 500 रुपये केली, म्हणजे लोकांना तुम्ही 1500 रुपये नावाखाली मतासाठी तुम्ही लोकांच्या खिशात टाकायचे, 2-3 दिवसातच त्याच्याकडून खिशातून काढून घ्यायचे. त्यामुळे ह्या लोकांच्या मनात बिलकुल स्पष्ट लाडली बहीण योजना, आता लोकांना पैसे भेटत असेल तर लोक फॉर्म भरतेच ना, काही विषय नाही, परंतु हे जे याची नीती चालू आहे हे नीती अगदी गंभीर आहे. कारण तुम्ही 1500 रुपये देता आणि तुम्ही त्याच्याकडून 2000 रुपये काढून घेता, त्यामुळे लोकांच्या लक्षात आलं काही ह्या सरकारला आता कुठेतरी म्हणजे ह्या सरकारला आपण हद्दपार करण्याची वेळ आली आहे असं सर्वांनी महाविकास आघाडी ठरवून टाकलं, लोकांना ठरवून टाकलं का महाविकास आघाडीने मतदान करायचं. मतदाराला एवढी विनंती देतो मी, संजय रामचंद्र खाडे
संचालक पणन महासंघ एवढी विनंती करतो का अनेक आमदार आले येतील, परंतु माझं जे काम पाहाल 5 वर्ष तर माझं काम सर्व अलग हटके राहणार आहे. सर्व समाजातील, सर्व ग्रामीण भागातील, सर्व शेतकरी असो शेतकरी